नमस्कार. आज आपण मस्त अशी कोल्हापूरची प्रसिद्ध आणि करायला सोपी असलेली अंडा खांडोळी ही रेसिपी बघणार आहोत. तर पॅन गरम करून घेतलेला आहे, तेल घातलेलं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर त्याच्यावरती मी थोडंसं असं मीठ पसरवून घेतलेलं आहे. मीठ पसरवल्यामुळे काय होतं की अंडं खाली चिटकत नाही आणि त्याला खालच्या बाजूने पण मीठ चांगलं लागतं आणि टेस्ट चांगली येते. नंतर एक अंडा आहे ते फोडून घेतलेलं आहे आणि इथं टाकलेलं आहे. हे सरळ असं फोडून त्या तेलावरती आपल्याला टाकायचं आहे. हे बघा. आणि लगेच त्याच्यावरती एक ब्रेडची स्लाईस ठेवून द्यायची आहे आपल्याला. हे वरतून ओला असेल तोपर्यंत आपल्याला ही ब्रेडची एक स्लाईस आहे ती ठेवून द्यायची आहे. मी वरतून पण थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यामुळे काय होईल की आपल्या ह्या अंड्याची चव आहे ना ती खाताना खूप चांगली लागेल. तर ब्रेडची स्लाईस मी ठेवून घेतली आणि खालच्या बाजूने अंडं आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र मीडियम टू स्लोच ठेवायची आहे. ब्रेड थोडासा दाबायचा म्हणजे अंड्याला अजून चांगला चिटकतो. आणि खालची बाजू भाजून झाल्यानंतर मग आपल्याला याला टर्न करून घ्यायचं आहे आणि ब्रेड जो आहे तो मस्त अगदी एकदम चांगला अगदी खरपूस होईपर्यंत खालच्या बाजूने पण भाजून घ्यायचा आहे. या ब्रेडवरती पण तुम्ही बटर लावू शकता आणि नंतर याला टर्न करू शकता. त्याने पण याची टेस्ट आहे ती खूप चांगली येते. तर मस्त असा खरपूस होईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत हा आपल्याला ब्रेड आहे तो भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आणि असं बघा मस्त असा भाजून झाल्यानंतर वरतून मग मी याला आता इथं थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तूप, बटर, तेल तुम्हाला जे काय आवडत असेल ते तुम्ही इथं वापरू शकता. आणि आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर काढताना बघा अंड्याची बाजू वरच्या बाजूने ठेवायची आणि ब्रेड खालच्या बाजूने ठेवायचा आहे. आता याच्यावरती थोडासा मी चाट मसाला घातलेला आहे. मिरीपूड पण तुम्ही याच्यावरती घालू शकता. चाट मसाला पण मी घातलेला आहे आणि त्याच्यानंतर हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. तर कोल्हापुरी कांदा लसूण मसालाच इथं वापरायचा आहे आणि तो तुमच्या आवडीनुसार तुम्हाला केवढं तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथं कमी जास्त तो वापरू शकता. त्याने त्याची टेस्ट आहे ना ती खूप चांगली येते. कारण कोल्हापूरची खूप प्रसिद्ध अशी रेसिपी आहे. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर वरतून घालायची आहे आणि आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर ह्याचे छोटे छोटे पीस करायचे आहेत. म्हणूनच या रेसिपीचं नाव खांडोळी असं आहे. याचे छोटे छोटे पीस करतो म्हणून. तर बघा असं मी छोटे छोटे पीस करून ह्याला कट करून घेतलेला आहे आणि याच्यावरती मग नंतर आपल्याला टोमॅटो सॉस घालायचा आहे. तसे बारीक पीस करून झाले की नंतर मग याच्यावरती टोमॅटो केचप आहे किंवा टोमॅटो सॉस आहे तो तुमच्या आवडीनुसार इथं पसरवून घ्यायचा आहे जसं तुम्हाला आवडत असेल तसा. कोल्हापूरची खूप प्रसिद्ध अशी ही रेसिपी आहे. करायला तर एकदम सोपी आहे. अगदी लहान मुलंसुद्धा करू शकतात. पण खायला मात्र एकदम टेस्टला जबरदस्त अशी रेसिपी आहे. नक्की करून बघा. एकदम सोपी पण आहे आणि करायला आणि खायला एकदम अप्रतिम आहे. अगदी कमी वेळेत बनणारी अशी अंड्याची ही मस्त रेसिपी आहे. बघू शकता दिसायला पण किती सुंदर दिसतंय. त्याचा एक एक पीस काढायचा आणि खायचा खूप छान लागतो. तर ज्यांना अंडी आवडतात त्यांच्यासाठी ही एक मस्त अशी रेसिपी आहे. नक्की करा. आणि त्याचा असा एक पीस काढायचा आणि खायचा. तर बघू शकता किती मस्त असं दिसतंय. तर एकदम टेम्पटिंग आणि चवीला पण खूप अप्रतिम. तर नक्की अशा प्रकारे ही अंडा खांडोळी रेसिपी करून बघा. तर एकदम साधी सोपी ही अंड्याची रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मात्र नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा.